कोकण ॲग्रो डेव्हलपर्स विशेष कृषी सल्लागार, सर्व पिकांसाठी सुयोग्य मार्गदर्शन तसेच शेतीविषयक सर्व सुविधा उपलब्ध. बायो तुलसी प्लस सर्व पिकांसाठी उत्तम खत. संपर्क 8275887290. आमची वेबसाईट www.kokanagroddevelopers.com. ईमेल ID kokanagroddevelopers@gmail.com. काल मुसळधार पावसानं संपूर्ण कोकणाला झोडपून काढलंय. या मुसळधार पावसानं कुडाळमध्ये चांगलीच हजेरी लावली असून या मुसळधार पावसामुळे कुडाळवासियांची चांगलीच तारांबळ उडाली होती. काल सतत कोसळणाऱ्या मुसळधार पावसाचा फटका हा कोकणवासियांना बसलाय. कालपासून कोसळणाऱ्या मुसळधार पावसाचा फटका हा ज्याप्रमाणे माणसाला बसलाय त्याचप्रमाणे कोकण रेल्वेला देखील बसलाय. इंजिनात बिघाड झाल्यामुळे तुतारी गाडी कुडाळात माघारी आणावी लागली आहे. ही घटना आज दुपारी 1 वाजण्याच्या सुमारास घडली असून दुसरं इंजिन जोडून ती गाडी मार्गस्थ करण्यात येणार असल्याचं प्रशासनाकडून सांगण्यात आलंय. ब्युरो न्यूज कोकणशाही. असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कोकणशाहीचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा. तसेच फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेज व ट्विटर पेजला फॉलो करायला विसरू नका.